नमस्कार मंडळी, मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलवर। आज मी तुम्हाला 2 हेल्दी अशा ज्यूसच्या रेसिपी दाखवणार आहे। चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। आपली पहिली रेसिपी आहे द्राक्षांचा ज्यूस। द्राक्षांचा ज्यूस बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये स्वच्छ धुतलेली द्राक्ष घेतलेली आहे। ही पूर्णपणे गोड द्राक्ष आहेत। द्राक्षांवर बऱ्याच प्रकारची औषधं फवारलेली असतात, त्यामुळे ती खाण्याआधी किंवा त्यांचा ज्यूस बनवण्याआधी एकदा मिठाच्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेत चला। स्वच्छ धुतलेली द्राक्ष आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेली आहे। यामध्ये मी 2 छोटे आल्याचे तुकडे टाकले। यानंतर लिंबाची छोटी फोड घेऊन तिचा सुद्धा रस यामध्ये टाकून घेतलेला आहे। मिक्सरच्या भांड्याला झाकण लावूया आणि द्राक्षांचा ज्यूस तयार करून घेऊया। द्राक्षांमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे पाणी न टाकता सुद्धा याचा चांगला असा ज्यूस तयार होतो। यामध्ये मी 2 बर्फाचे तुकडे टाकलेले आहे, कारण सध्या उन्हाळा चालू आहे। तुम्ही याऐवजी थंड पाणी सुद्धा वापरू शकता। परत एकदा मिक्सरला फिरवून घेऊया आणि तयार झालेला द्राक्षांचा ज्यूस आपण एका चाळणीच्या मदतीने गाळून घेऊया। काही द्राक्षांची सालं ही जाडसर असतात, तर ती चाळणीवर शिल्लक राहावीत म्हणून आपण हा द्राक्षांचा ज्यूस गाळून घेतो आहोत। द्राक्षांमध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण जास्त असतं, त्याचबरोबर द्राक्षांमध्ये पाण्याचं प्रमाण सुद्धा जास्त असतं आणि उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीराला पाण्याची गरज तर असते। आपल्या शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी ज्या फळांमध्ये जास्त पाणी आहे, तर अशा फळांचा वापर आपण खाण्यासाठी किंवा ज्यूससाठी केला पाहिजे। मी वापरलेली द्राक्ष ही पूर्णपणे गोड होती, त्यामुळे मी यामध्ये साखर सुद्धा टाकली नाही। जर द्राक्ष थोडीशी आंबट गोड असतील तर तुम्ही ज्यूस बनवताना थोडा साखरेचा वापर करू शकता। साखर वापरायची नसेल तर 1 चमचाभर मध तुम्ही वापरू शकता। यावर मी परत थोडंसं पाणी टाकलं आणि पूर्णपणे द्राक्षांचा ज्यूस काढून घेतलेला आहे। फ्रेश असा द्राक्षांचा ज्यूस आपण एका ग्लासमध्ये ओतून घेऊया। ग्लासमध्ये मी परत एकदा बर्फाचे तुकडे टाकलेले आहेत। लिंबाचा रस आणि आल्याचे तुकडे ज्यूस करताना वापरल्यामुळे याची चव अजूनच वाढते, अजूनच छान येते। यावर मी थोडंसं काळं मीठ टाकलेलं आहे। यानंतर टाकणार आहे जिरे पावडर। यापैकी जर तुमच्याकडे काळं मीठ नसेल तर तुम्ही साधं मीठ चिमूटभर यामध्ये टाकू शकता, किंवा यापैकी काही आवडत नसेल तर डायरेक्टसुद्धा हा ज्यूस पिऊ शकता। पिण्यासाठी तयार आहे एकदम फ्रेश असा द्राक्षांचा ज्यूस। तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा। आता आपण आपली दुसरी रेसिपी बनवूया, ती म्हणजे कलिंगड अर्थात टरबूजाचा ज्यूस। कलिंगडाचा ज्यूस बनवण्यासाठी इथे मी 1 कलिंगड स्वच्छ धुवून घेतलेला आहे। एका सुरीच्या मदतीने सावकाशपणे आपण हे कलिंगड मधोमध कापून घेऊया। आता कलिंगडाचे 2 भाग झाले, तुम्ही बघू शकता किती लालसर हे कलिंगड निघालेलं आहे। तर याचा एक भाग आपण ज्यूससाठी आणि एक भाग खाण्यासाठी वापरणार आहोत। तर ज्याचा आपल्याला ज्यूस बनवायचा आहे त्यामध्ये सुरी अशा पद्धतीने गोलाकार फिरवून अगदी सहजपणे आपण याचा गर काढून घेऊ शकतो। आता राहिलेले जे अर्ध कलिंगड आहे त्याच्या आपण सुरुवातीला अशा मोठ्या फोडी करूयात। त्यानंतर सुरीने छोटे छोटे कट देऊन या कलिंगडाची साल आपण वेगळी करून घेऊया आणि या छोट्या फोडी आपण खाण्यासाठी वापरणार आहोत। कलिंगड अर्थात टरबूज हे लो कॅलरी फ्रूट आहे। जर तुम्ही वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करत असाल तर कलिंगडाचा ज्यूस पिणं किंवा कलिंगड खाणं तुम्हाला वजन कमी करण्यामध्ये नक्कीच मदत करेल। त्याचप्रमाणे कलिंगडामध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण जास्त असतं। आपल्या शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी कलिंगड मदत करतं। तर सुरुवातीला आपण खाण्यासाठी एक डिश तयार करून घेतलेली आहे। आता राहिलेला जो आपण गर ठेवलेला होता त्याचा ज्यूस बनवून घेऊया।
आता आपण हे कलिंगडाचे तुकडे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया। यामधलं बी काढण्याची काही आवश्यकता नाही। मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून पाणी न टाकता आपण याचा ज्यूस बनवून घेऊया। आता एका चाळणीच्या मदतीने हा ज्यूस आपण गाळून घेऊया, जेणेकरून बियांचे तुकडे असतील तर ते चाळणीवर शिल्लक राहतील। यामध्ये सुद्धा साखर टाकण्याची अजिबात गरज नाही। हेल्थच्या दृष्टीने विचार केला तर साखर न टाकताच फळांचे रस पिले तर केव्हाही चांगलं। हा फ्रेश असा कलिंगडाचा ज्यूस आपण एका ग्लासमध्ये सर्व करूया। यावर आपण थोडंसं काळं मीठ टाकूया। तुम्हाला जर काळं मीठ आवडत नसेल तर तुम्ही डायरेक्ट सुद्धा हा ज्यूस पिऊ शकता। यामध्ये मी बर्फाचे तुकडे सुद्धा टाकलेले आहेत। जेव्हा आपण मार्केटमधून फळांचा रस किंवा त्यांचे पॅकेट्स विकत आणतो किंवा बॉटल्स आणतो तर ते ज्यूस बरेच दिवस आधी बनवले असतात आणि साठवण्यासाठी त्यामध्ये साखरेचा वापर हा जास्त प्रमाणात झालेला असतो आणि आपल्या शरीराला ते घातक असतात। त्यामुळे अशा पद्धतीने ताजी फळं आणून त्यांचा ज्यूस बनवून पिलं तर केव्हाही चांगलं, किंवा फळं कापून खाल्ली तर तेही केव्हाही चांगलं। तर आय होप आजच्या दोन्ही रेसिपी तुम्हाला आवडल्या असतील तर तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका। आपण परत भेटूया पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये। तोपर्यंत धन्यवाद।